असं म्हटलं जातं की नावं ठेवण्यात पुणेकरांचा हात कोणीच धरणार नाही. पुणेकरांनी आपल्या देवी देवतांना आणि त्यांच्या मंदिरांना एकापेक्षा एक भन्नाट नावं ठेवली आहेत. मात्र ही नावं अशी ठेवली गेली आहेत की या नावातून त्या त्या ठिकाणांच्या इतिहासाचा उलगडा देखील सहज होतो. मग तो तिथे असलेला बाजार, वस्ती, तिथे घडलेल्या घटना यांचा या देवतांशी संबंध लावून दिल्यामुळे पुण्याच्या इतिहासाचा मागोवा घेताना ही नावं खूप उपयुक्त ठरतात. नावात काय आहे असं म्हटलं जातं, परंतु नावातच सर्व इतिहास दडलेला आहे असं ठामपणे फक्त पुणेकरच सांगू शकतात. कसं ते ऐका. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय टीओडी विशेष. पुणे तिथे काय उणे ही म्हण पुणेकर नेहमीच सर्वार्थाने सार्थ करत असतात. काहीतरी आगळं वेगळं, आकर्षक आणि काहीस विचित्र अशा अनेक गोष्टी पुण्यात पाहायला मिळतात. गोष्टीच कशाला, विचित्र व्यक्तींची सुद्धा पुण्यात काही कमतरता नाहीये. कितीही चर्चेचा विषय होत असला तरी सुद्धा पुणेकरांनी आपले निराळेपण अगदी आजच्या काळात सुद्धा जपून ठेवलंय. जशा पुणेरी पाट्या हा एक मोठा चर्चेचा विषय आहे, तशीच पुण्यातल्या देवतांना दिलेली नावं हा सुद्धा तितकाच मजेशीर विषय आहे. कुठलीही व्यक्ती, संस्था, देवालय ही एका विशिष्ट नावाने ओळखली जाते, पण पुण्यात मात्र देवांना जी काही नावं ठेवलेली आहेत ती बघितली की आपण थक्क होऊन जातो. विविध प्रांतातून लोक येऊन पुण्यात वस्ती करू लागले. पुणे ही एक व्यापाराची मोठी पेठ तयार होत गेली आणि पुण्यात वेगवेगळ्या देवांची मंदिरं आणि देवस्थानं उभी राहू लागली. त्यांची ओळख करून घेताना, त्यांची नावं समजून घेताना मोठी गंमतच वाटते. अशीच पुण्यातील काही मारुती मंदिरांची हटके आणि तितकीच मजेशीर नावांची ओळख आज आपण करूयात. शनिवार वाड्यासमोरच्या पटांगणात बटाट्याचा बाजार भरायचा, त्यामुळे तिथे असलेला मारुती झाला बटाटा मारुती. तसेच सराफांची दुकानं असलेल्या ठिकाणचा झाला सोन्या मारुती. आजच्या केम हॉस्पिटल समोर पूर्वी पेशव्यांचा उंटांचा काफिला थांबायचा, तिथे उंटाचा तळ असायचा, त्यामुळे तिथला मारुती झाला उंटाड्या मारुती. तर स्मशानाकडे जाणारी अंतयात्रा खांदा पालट करण्यासाठी जिथे थांबायची त्या ठिकाणचा मारुती झाला विसावा मारुती. डुल्या मारुतीची कथा ही काही औरच. पाणीपत इथे मराठी सैन्याची कत्तल झाली म्हणून तो थरथर कापत होता, डुलत होता, तो झाला डुल्या मारुती. याबद्दल अजून एक वेगळी आख्यायिका सांगितली जाते. दुसऱ्या बाजीराव पेशवे यांनी पुणे सोडावं का यासाठी म्हणे या मारुतीला कौल लावला होता आणि या मारुतीने मान डोलवून त्याला मान्यता दिली, म्हणूनच हा झाला डुल्या मारुती. भिकारदास शेटजींच्या जागेत आला म्हणून भिकारदास मारुती. तर गुरुवार पेठेत मृतदेह समोर ठेवून रडायची प्रथा होती म्हणून रड्या मारुती. आणि याच सोबत सुरू होते चमत्कारिक नावांची परंपरा. गवत्या मारुती, दंगल्या मारुती, धनगरांची वस्ती असलेल्या ठिकाणचा लेंड्या मारुती, भांग्या मारुती, बंदिवान मारुती, हलवा यांची दुकाने असलेला भाग आणि त्यामुळे मारुतीच्या गळ्यात रोज जिलब्यांची माळ घातली जायची म्हणून तो झाला जिलब्या मारुती. तल्लीन मारुती, झेंड्या मारुती, पत्र्या मारुती. आजच्या फरसानकाणा इथे पूर्वी चापेकर बंधूंनी मारुतीच्या साक्षीने गोफन क्लब सुरू केला आणि तो मारुती झाला गोफण्या मारुती. दक्षिणमुखी मारुती आणि गावकोस मारुती असे अनेक मारुती आपल्या खास नावांनी प्रसिद्ध आहेत. खरं तर ही नावं अत्यंत सोपी आणि सुटसुटीत अशीच ठेवली आहे. या नावातून त्या त्या ठिकाणच्या इतिहासाचा सहज उलगडा होतो. तिथे असलेला बाजार, तिथे असलेल्या गोष्टी, वस्तू, तिथे घडलेल्या घटना यांचा या देवांशी संबंध लावून दिल्यामुळे पुण्याच्या इतिहासाचा उलगडा घेताना सोपं जातं. या नावातून त्या त्या ठिकाणांच्या इतिहासाचा सहज उलगडा होतो. तिथे असलेला बाजार, तिथे असलेली वस्ती, घडलेल्या घटना यांचा या देवांशी संबंध लावून दिल्यामुळे पुण्याच्या इतिहासाचा मागोवा घेताना ही नावं उपयुक्त ठरतात. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या टीओडी मराठी या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.